कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. कुडाळ मालवण मतदारसंघातील नागरिकांना सरकारनं दिलेल्या आश्वासनांवरती नागरिकांना पडलेल्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत होऊ दे चर्चा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आम्ही कार्यक्रम सावंतवाडी मतदारसंघातून सुरुवात केलेली आहे. हा पहिला टप्पा आहे आणि पहिला टप्पा होऊ दे चर्चा हे मुंबईमध्ये रंगशारदामध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेण्यात आला आणि त्या मेळाव्यामध्ये उद्धव साहेबांनी सांगितलं की प्रत्येक गावावर तुम्ही जा आणि चर्चा करा की 9 वर्षामध्ये त्या देशाचे पंतप्रधान जे मोदी साहेब झालेले आहेत त्यांनी दिलेले आश्वासनं, त्यांनी दिलेल्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्यात का, लोकांना त्याचा फायदा झाला का. कारण शेवटी ह्या ज्या योजना आहेत लोकांना त्यावेळी निवडणुकीच्या वेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की 15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा होणार आहेत आणि नंतर ते सांगतायत की हा जुमला आहे की निवडणुकीमध्ये खोटं बोलल्याशिवाय लोक मतं देत नाही. लोक एकदा विश्वास ठेवतात, लोक दोनदा विश्वास ठेवतात. आपल्याला माहितीच आहे 14 सालामध्ये शिवसेना भाजप युती होती त्यावेळी आपण त्या युतीमध्ये होतो. सत्तेमध्ये आला उद्धव साहेबांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की जे विकास कामं आहेत सर्वसामान्य जनतेला तो आज सिलेंडर महागाईमध्ये 350 मध्ये मिळतोय तो नक्की तुम्हाला 200 रुपयामध्ये मिळणार आहे. अशा प्रकारचं आश्वासन त्यावेळी दिलेलं होतं पण त्या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही. मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की भविष्यामध्ये ही जी आता महागाई आहे ही महागाई ज्यावेळी लोकांसमोर त्यांनी मांडली 19 सालामध्ये ज्यावेळी निवडणुका झाल्या ज्यावेळी उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करतो पण सांगितलं तिथं पण खोटं बोलले आणि खोटी आश्वासनं दिली. माझं सांगण्याचं गरज एकच आहे की त्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या का, नाही पोहोचल्या. आज मला सांगा तुम्ही दर 20 जुलैला आपल्याला विम्याचे पैसे मिळतात. आज ऑक्टोबर महिना आलेला आहे, विम्याचे पैसे मिळालेले नाही. महागाई कमी झालेली नाही, पेट्रोल डिझेलचे दर कमी झालेले नाही. फक्त निवडणुका आले आज त्यांनी 200 रुपये सिलेंडरचे कमी केले आणि उज्ज्वलाचे 400 रुपये कमी केले. मध्यंतरी संपूर्ण सबसिडी बंद केली होती आणि सबसिडी बंद झाल्यानंतर आता ते उज्ज्वला परत सुरू झालं आहे. म्हणजे निवडणुका जवळ आल्या. उद्या डिसेंबरमध्ये निवडणुका झाल्या की परत एक सिलेंडर 500 ते 700 रुपयाने वाढणार आहे. म्हणजे लोकांना मतदान घेण्यासाठी खोटं बोलायचं हे भाजपचं काम आहे. त्यामुळे आता प्रत्येकाने विचार करायचा. हे आजचे जे विचार आहेत हे आपण ग्रामीण भागापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. आता बरेच वक्ते आहेत, मी जास्त काही बोलत नाही म्हणजे कार्यकर्ते पदाधिकारी लक्षात घ्या की आज 9 वर्षामध्ये म्हणजे 70 वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं हे मी काय सांगण्याची गरज नाही. एवढं विमानतळ म्हणा इतकं डेव्हलपमेंट झालेली आहे. आज मला तुम्ही सांगा की मागच्या 19 सालामध्ये सुद्धा 4 राज्यामध्ये काँग्रेस आलेली होती. मग कुठेतरी काहीतरी घडवायचं आणि सहानुभूती मिळवायची. 4 राज्यामध्ये काँग्रेस आल्यानंतर सुद्धा तिथं फोडाफोडी केली आणि भाजपच्या आपापली सत्ता आणली. आज संपूर्ण देशामध्ये राहुल गांधी फिरतायत. फिरल्यानंतर खरं आपलं कर्नाटकच्या बाजूचं राज्य तोडफोड करून त्यावेळी त्यांनी भाजपची सत्ता आली होती. आता काँग्रेस आले. आता देशात संपूर्ण बदल पाहिजे. इंडिया म्हणून आता सर्व विरोधी पक्ष एक झालेले आहेत. त्यासाठी सगळ्यांनी एकत्र व्हायचं आहे आणि भविष्यात ज्या निवडणुका होतील ह्या निवडणुकीमध्ये एकत्रित काम करायचं. होऊ दे चर्चा लोकांना फसवेगिरी आहे, बनावटगिरी आहे, खोटं बोलतात हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या शिवसैनिकांनी आणि कार्यकर्त्यांनी करायचं आहे. आणि भविष्यात आज मला तुम्ही सांगा जिल्हा परिषदच्या निवडणुका होत नाही, ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत नाही. ओबीसीचं काय झालं हे आई फडणवीस बोलले ते 4 महिने आमच्याकडे सत्ता द्या, मराठ्यांना आरक्षण देऊ. मराठ्यांना आरक्षण कुठे मिळालं? ओबीसीने आरक्षण. आज बिहारचं बाजूचं राज्य आहे तिथे जनगणना झाली, तिथे सगळ्यांना न्याय मिळतो. महाराष्ट्रात न्याय मिळत नाही. केंद्रात सत्ता तुमची, राज्यात सत्ता तुमची. हे लोकांना आपण पटवून दिलं पाहिजे. हे फक्त सत्तेसाठी
50 खोके एकदम ओके. ईडीची कारवाई आमचा वैभव नाईक सरकार निष्ठावान कार्यकर्ता होतो जन्म राहिला. खासदार विनायक राऊत राहिले. मला तुम्ही एक सांगा, त्यांच्यावर पण कारवाईचा उलगडा केलेला आहे. म्हणजे असे अनेक त्रास देण्याचं काम करतायत. म्हणून भविष्यात आपण लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, जनतेपर्यंत पोहोचवलं सांगितलं पाहिजे की आता हे केंद्र सरकार आहे, राज्य सरकार आहे, उलटवण्याची पाळी आली. त्यासाठी लोकांपर्यंत पोहोचवलं होऊ द्या चर्चा. 2014 मध्ये मोदींनी सत्तेत येण्यासाठी त्यावेळी भाजपने वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली आणि त्यावेळी शेतकऱ्यांना सांगितलं की आम्ही सत्तेवर आल्यानंतर तुमच्या शेतमालाला आम्ही जवळजवळ 1.5 भाव देणार आहोत. म्हणजे तुम्हाला भात शेती करण्यासाठी जर तुम्हाला 3,000 रुपये खर्च येत असेल तर तुम्हाला भाताला त्या ठिकाणी 4,000 रुपये रेट देऊ. म्हणजे तुमचं उत्पन्न आम्ही 1.5 करणार आहोत. आणि मला वाटतं शेतकऱ्यांना वाटलं की खरंच या ठिकाणी एवढे वर्ष बाकीची सरकार सत्तेमध्ये आहेत आणि म्हणून या ठिकाणी मोदी सरकार जर आले, मोदी साहेब आले तर आपल्याला त्या ठिकाणी हमीभाव त्या ठिकाणी मिळेल. 1.5 आपल्याला जो खर्च वजा जाता आपल्याला 1.5 त्या ठिकाणी भाव मिळणार आहे. आणि म्हणून मला वाटतं ह्या भूलथापांना बळी पडून शेतकऱ्यांनी सुद्धा त्यावेळी प्रचंड मतांनी बीजेपीला त्या ठिकाणी निवडून दिलं. 2014 मध्ये भाताचा रेट त्या ठिकाणी 1400-1450 रुपये महाराष्ट्र शासनाचा हमीभाव होता. आणि मला वाटतं त्यावेळी युरियाचा रेट सुद्धा जो होता तो 165 रुपये होता. आणि त्यावेळी भात शेतीला लागणारं मिश्र खत जे होतं या मिश्र खताचा सुद्धा साधारण 550 रुपये होता. आज या ठिकाणी 1400 रुपये जो भाताला हमीभाव दिला जात होता तो आज मला वाटतं ह्या वर्षीच्या हंगामामध्ये आपल्याला साधारण 2,000 रुपये सुद्धा 2,000 रुपया भाताला हमीभाव मिळाला. म्हणजे 14 नंतर जर विचार केला ह्या 23 मध्ये आपल्याला फक्त 2,000 रुपये भाताला त्या ठिकाणी हमीभाव मिळाला. आणि या 2,000 मध्ये युरिया खताची किंमत आज 280 ते 300 रुपये आहे. आज मिश्र खताची किंमत जी आहे मग त्या ठिकाणी 10-26 असतील मिश्र खतं असतील. आज 1,300-1,400 रुपये DAP सारखं खत त्या ठिकाणी 1,700-1,700 रुपयावरती गेलेलं आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी खर्च जो आहे खर्च जाता तुम्हाला 1.5 त्या ठिकाणी मिळेल. आज 1 क्विंटल भात पिकवण्यासाठी शेतकऱ्याला अगदी दापोली विद्यापीठाने जरी याचं कॅल्क्युलेशन काढलं तरी 3,000 रुपयाच्या खाली त्या ठिकाणी 1 क्विंटल भात पिकवण्यासाठी आपल्याला आताच्या खताचा जर विचार केला, मजुरीचा जर विचार केला तर जवळजवळ 3,000 रुपये हे कमीत कमी कदाचित त्याहीपेक्षा जास्त येत असेल. पण आपण शासन त्या ठिकाणी विद्यापीठाचा विचार केला तर 1 क्विंटल भाताला 3,000 रुपये त्या ठिकाणी भात या ठिकाणी पिकवण्यासाठी आपल्याला खर्च येतो आहे. आणि हे शासन आपल्याला आता जवळजवळ 2,000 किंवा 2,100 रुपये भाताला हमीभाव देत आहे. आणि मग ह्या गोष्टीचा जर विचार केला 1.5 भाव देणं हे बाजूला राहिलं. पण मला वाटतं जो काय उत्पादन खर्च येतोय त्या उत्पादन खर्चा एवढा सुद्धा आपल्याला पैसे आज या ठिकाणी सन्माननीय गुरुनाथ खोत या ठिकाणी या अभियानाचे जे प्रमुख आहेत आपण त्यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या ठिकाणी आम्ही मनापासून स्वागत करतो. वंदने शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा, पक्ष प्रमुख उद्धवसाहेब आगे बढो. आणि म्हणून हा खर्च सुद्धा जो होतो आहे यांच्या कारकिर्दीमध्ये आज जवळजवळ 9 वर्ष झालेली आहे. 9 वर्षामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न वाढण्याचं सोडा पण त्याने जो शेतीसाठी खर्च करतोय त्या खर्चा एवढे पैसे सुद्धा या सरकारकडनं मिळत नाहीये. आणि म्हणून काही शेतकऱ्यांना वाटतं की आम्हाला दरवर्षी 4-4 महिन्यांनी 2,000 रुपये किसान सन्मान योजनेचे देतात. काही लोक अगदी वाढ बघत असतात की 2,000 रुपये आम्हाला किसान सन्मान योजनेचे मिळत आहेत. पण 2014 पूर्वी जर विचार केला तर हे 2,000 रुपये जरी तुम्हाला मिळत नसले तरी खताच्या किमती या तुमच्या कमी होत्या. ज्यावेळी मोदी सरकार 9 वर्षापूर्वी काय सांगितलं होतं याचा इतिहास व्यासपीठावरची मंडळी या ठिकाणी निश्चित करते. परंतु गेल्या 1.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार उलटून या गद्दारीचं सरकार आल्यानंतर या महाराष्ट्रासाठी काय केलं, सत्तेत येण्यापूर्वी काय सूचना दिली होती आणि आता काय झालं याची चर्चा प्रामुख्याने या ठिकाणी आपल्यासमोर मी करणार आहे.
आपल्याला माहिती असेल की 1.5 वर्षापूर्वी जे सत्ता यायच्या आधी सांगितलं होतं एसटीच्या कर्मचाऱ्यांना आम्ही शासकीय सेवेत घेऊ. कुठे गेलेत ते कर्मचारी? कुठे गेलेत त्यांना शासकीय सेवा? 1.5 वर्षापूर्वी आलं होतं मराठा समाजाला आरक्षण देऊ. कुठे घेऊ मराठा लोकांना आरक्षण? कुठे गेले धनगर समाजाला आरक्षण? 1.5 वर्षापूर्वी सत्तेत येण्यापूर्वी सांगितलं होतं की आम्ही तरुणांना बेरोजगारी दूर करू. आज या राज्यातील उद्योग नवीन आलेच नाही, पण राज्यामध्ये सुरू झालेले उद्योग सुद्धा पळवण्याचं, गुजरातला पळवण्याचं काम या सरकारने या ठिकाणी केलंय. या राज्यामध्ये लाखो रुग्णांना बरं करण्याचं काम, धारावी सारखे असू देत किंवा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला छोटासा खेडेगाव असू देत, या सगळ्या रुग्णांना बरं करण्याचं काम उद्धवजी नेतृत्वाखाली झालं. करोनामध्ये शासकीय रुग्णालय सज्जावत झाली. आज ज्याप्रमाणे नांदेडची स्थिती आहे त्याच्यापेक्षा जास्त परिस्थिती आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची वेगळी नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयामध्ये, जिल्हा शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये रुग्णालयाला औषधच नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आज जिल्ह्यातील विकासाची अनेक कामाला या ठिकाणी स्टे दिलेली आहे. आज उद्धवजींच्या नेतृत्वाखाली जे विमानतळ चिपीचं सुरू झालं होतं, आज चिपीचं विमानतळ बंद पडण्याची स्थिती या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आलेली आहे. आज जिल्ह्यामध्ये शासकीय कामांना स्टे देऊन पैसे कुठे गेले? तर राणेंच्या खासगी हॉस्पिटलचा रस्ता करण्यासाठी 5-5 कोटी रुपये हे पैसे जे सर्वसामान्य लोकांच्या, सर्वसामान्य गावांमध्ये पैसे जाणार होते, ते आज राणेंच्या रुग्णालयाच्या, खासगी रुग्णालयाच्या रस्त्यासाठी 5-5 कोटी रुपये या ठिकाणी गेले. आणि त्यामुळे आज रोजगारी तर वाढते. आज तलाठी परीक्षेचे फॉर्म जेव्हा भरले, 10 लाख अर्ज या तलाठी परीक्षेमध्ये तरुणांनी भरले होते. आज 2-2 महिने परीक्षा देऊन सुद्धा आज जिल्ह्यामध्ये परीक्षा केंद्रच नाही. जिल्ह्यातील लोकांना औरंगाबाद, नांदेड सारख्या दूरदूरच्या ठिकाणी परीक्षा द्यावी लागली. आणि आता काय सांगतायत की या राज्यामध्ये आर्थिक भार असल्यामुळे आम्ही कंत्राटी कर्मचारी नेमणार आहोत. याआधी MSEBचे 90% कर्मचारी कंत्राटी आहेत, NRHMचे कर्मचारी कंत्राटी आहेत. आता हे कमी की काय म्हणून आता राज्य सरकारची 1.5 लाख लोकांची भरती आता कंत्राटी पद्धतीने होणार आहे. आणि कंत्राट कोणाला? कंत्राट भाजपच्या आमदारांच्या कंपनीला. 9 कंपन्या ह्यांनीच जाहीर केल्या आहेत आणि त्यातल्या सगळ्या कंपन्या भाजपच्या आहेत. आणि तरुणांच्या मड्यावरचं लोणी खाण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करत आहे आणि त्याच्या विरोधात होऊ दे चर्चा. आज आपल्याला माहिती असेल की फळ पीक विम्याचं अपघाती सावंतांनी मांडला विषय. आज जिल्ह्यातील प्राथमिक शाळा, आज जवळजवळ 400 पेक्षा जास्त शाळा आता बंद होत चालल्या आहेत. आज शाळा बंद करून खासगी शाळांना शाळा देण्याचं काम या ठिकाणी करतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सामान्य मुलांना आता शाळा या जिल्ह्यामध्ये राहिल्या नाही आहेत, त्या शाळेमध्ये शिक्षक राहिले नाही आहेत. आज प्रत्येक ठिकाणी शिक्षक पालकांचे आंदोलन होत आहेत की आमच्या शाळेला शिक्षक द्या. परंतु आज मंत्र्यांना वेळ नाही. जूनमध्ये सांगितलं होतं जुलैमध्ये भरती होईल, जुलैमध्ये सांगितलं ऑगस्टमध्ये भरती होईल, ऑगस्टमध्ये सांगितलं सप्टेंबरमध्ये भरती होईल. आता सप्टेंबरमध्ये सांगतील आता ऑक्टोबरमध्ये भरती होईल. होऊ दे चर्चा. आणि असे विषय आपण लोकांपुढे घेऊन होऊ दे चर्चेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जावं. सरकार याच्या आधी काय सांगितलं होतं की अजित पवार आम्हाला त्रास देत आहेत म्हणून काही आमदार शिवसेना फोडून गेले. आज अजित पवारांना घेऊन तेच उपमुख्यमंत्री झालेत आणि तेच आता सत्तेचं या ठिकाणी मलिदा खात आहेत. अजित पवारांना राष्ट्रवादी करप्ट पार्टी आहे म्हणून माननीय पंतप्रधानांनी सांगितलं होतं राष्ट्रवादी करप्ट पार्टी आहे आणि त्यांना जेलमध्ये टाकू. ह्यांच्यात आल्यानंतर त्यांना जेलमध्ये नाही तर त्यांना उपमुख्यमंत्री. आज संजय राठोड सारखा मंत्री जो महिलांवर अत्याचार करतो, उद्धवजीने या मंत्र्यांना हाकलून लावलं होतं, त्यांच्यात आल्यानंतर त्या मंत्र्यांना आता मंत्रिपद देण्याचं काम सरकारने केलंय. आणि महिलाच्या सुरक्षिततेवर होऊ दे चर्चा. आज वापरले की लाईट मीटर, विजेचं आपण पेट्रोल डिझेल गॅसचं हे जर बघतोय, पण आपल्या घरातील लाईट आपण किती वापरतोय, त्याचं बिल किती वाढलंय हे आपण कधी चर्चा करणार की नाही. आज येणाऱ्या काळामध्ये जसं BSNL आपण मोबाईलला जसं अपग्रेड करतो, जसं आपण या ठिकाणी पैसे भरतो, तसं आता सरकारने आता काढलंय की आपण आधी पैसे भरायचे, मग प्रीपेड कार्ड येणार आणि नंतर आपल्याकडे कनेक्शन येणार. आणि ह्या विषयावर सुद्धा होऊ दे चर्चा. आज सामान्य लोक कुठलाही या ठिकाणी आपण बघत असाल की मुंबई गोवा मार्ग असू दे, आज येताना मात्र या 50 खोक्यावाल्यांनी गाड्या मोफत सोडल्या, परंतु जाताना लोकांचे हाल काय झालेले आपण बघित असाल. 50-50 हजार लोकांनी या ठिकाणी रेल्वेची तिकीट रद्द केली. 50-50 हजार लोक तात्काळ या ठिकाणी मुंबईला पोहोचले. होऊ दे चर्चा.
अशा प्रत्येक विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे, मग ते केंद्रात असो किंवा राज्यात असो, हे लोकांना फसवत चाललेलं आहे. साधी गोष्ट घ्या ना, मोदी येताना सांगितलं होतं की बेरोजगारी कमी करी. मला एकरी तरी सांगावं की तुमच्या गावामध्ये बेरोजगारी कमी झाली आहे. झाली आहे का? नाही ना, होणारच नाही. कारण आहे त्याचं, आज हे सगळे शासकीय उपक्रम म्हणजे शासकीय मोठ्या कंपन्या हे आज विकत चाललेले आहेत. एअरपोर्ट विकत चाललेले आहेत, पोर्ट विकत चाललेले आहेत, बँका चाललेल्याच आहेत. त्या कोणाकडे कोण घेतो विकत माहितीये का? या अदानी आणि अंबानी विकत घेतात. ही कोण माणसं आहेत? ही गुजराती आहेत आणि हे गुजराती लोकांनाच मोठं करण्याचं षडयंत्र चाललेलं आहे. असं म्हणतात की बेरोजगारी कमी होईल. तुम्हाला सांगतो, कॉर्पोरेट या कंपन्या झाल्याच्या नंतर जिथे 5,000 कामगार आहेत तिथे ते 500 कामगार कमी कामगारांवर ही कंपनी चालवायला चाललेलं आहे. मी स्वतः या मुंबईत बघतोय. आणि अशाने काय मला वाटत नाही बेरोजगारी कमी होईल, बेरोजगारी उलटी वाढत जाईल. आणि म्हणूनच या लोकांपासून सावध राहा. येणाऱ्या इलेक्शनला त्यांना त्यांची जागा दाखवायची वेळ आली आणि म्हणूनच ही चर्चा फार महत्वाची आहे. जे कोण भारतीय जनता पार्टी बरोबर उद्योगपती आहेत ते श्रीमंत होत आहेत. ज्या राज्यामधून भारतीय जनता पार्टीला विरोध होतोय तिथली सरकार पाडली जात आहेत. मी इमर्जन्सी मध्ये त्यावेळेला इमर्जन्सीच्या विरोधात काम केलेला कार्यकर्ता आहे, पण 64 वर्षाच्या आयुष्यात एकदाही मला कोर्टात जावं लागलं नाही. पण परवा आम्ही एसीबी वर मोर्चा काढला आणि 15 जण आम्ही स्टेजवर होतो. 15ही जणांना या सरकारने 15ही जणांवर केस नोंदवली आणि 64 वर्षात पहिल्यांदा काल मला कोर्टासमोर जावं लागलं. म्हणून आज थांबलो आणि या भाषणाला उपस्थित राहायची संधी मिळाली. सांगण्याचा मुद्दा असा आहे की सभा कसली होती की आमच्यावर कारवाई करा. वैभव नाईकांना एकट्याला नोटीस कसली देता एसीबीची? जर पैसे खाल्ले असते सगळ्यांवर करा. मग कारवाई राहिली बाजूला, पण सभा घेतली म्हणून आमच्यावर कारवाई झाली. खरं तर आमची इच्छा अशी होती की आमचेही पैसे शोधून काढा, आमचीही श्रीमंती शोधून काढा, आम्हालाही समजून देत. अडाणी अंबानीवर धाड होत नाही. आणि ज्या लोकप्रतिनिधींवर महाराष्ट्रात असेल, कर्नाटकात असेल, मध्य प्रदेशमध्ये असेल, मणिपूरमध्ये असेल, आसाममध्ये असेल, ज्या लोकप्रतिनिधींवर धाड झाल्या ते लोकप्रतिनिधी आज भाजपच्या सरकारामध्ये त्या ठिकाणी आहेत. एवढी घाण प्रवृत्ती या देशामध्ये वाढते आहे. निवडून आलेली सरकार पाडून घालायची आणि आपलं सरकार आणायचं. आज जरी कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार असेल तरी काही वर्षापूर्वी निवडून आलेलं काँग्रेसचं सरकार याच भारतीय जनता पार्टीने तोडून घातलं होतं. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा तेच केलं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा तेच केलं. सत्तेची हा व्यक्ती की सगळ्या असलेल्या यंत्रणांचा गैरवापर करून लोकांना जेरी चालून पक्ष बदलायला चावायचा, सरकार फोडायची, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष. पण जी तुम्ही आश्वासनं दिली होती की आम्ही महागाई कमी करू, तो सिलेंडर 300चा 1200 झाला, ते गॅस 300चा 1200 झाला, ते तुमचं पेट्रोल 60चं 100 झालं, ते तुमचं डिझेल 55चं 90 वर गेलं, ती तुमची तुळा 60 वरून 200 वर गेली, टोमॅटो 100 वर गेला, शाळा बंद झाल्या, कारखाने बाहेर गेले, नवीन कारखाने येत नाही आहेत. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जर मृत्यू कधी झाले असतील तर पानिपतच्या युद्धात 1 लाख लोक मेली होती. पण तुम्ही गेल्या 15 वर्षातले आकडे काढाल तर महाराष्ट्रामध्ये ज्या आत्महत्या झाल्या आहेत त्यांची संख्या त्या 1 लाखापेक्षा जास्त आहे. त्याची थोडी सुद्धा लाज भाजपला वाटत नाही. या आत्महत्येचा लोट विदर्भापासून मराठवाड्यापर्यंत होता. हल्ली ते पश्चिम महाराष्ट्रात आले आहे. ते कोकणात यायच्या अगोदर ह्या भाजपला हद्दपार केलं पाहिजे. तुमच्या जवळ समुद्र आहे मालवणमध्ये, हे भाजप सरकार त्या मालवणच्या समुद्रात नेऊन डुबवलं पाहिजे असं मला वाटतं. जर तुमच्या मुलांना भवितव्य पाहिजे असेल, जर देशाला भवितव्य पाहिजे असेल, जर सरकारी यंत्रणेचा योग्य वापर व्हायला पाहिजे असेल
संविधान टिकलं पाहिजे असेल, जे डॉक्टर आंबेडकरांनी आणि महात्मा गांधींनी तुम्हाला दिलंय ते टिकलं पाहिजे असेल, तर भाजप टिकलं नाही पाहिजे, लक्षात घ्या. आणि या सगळ्या मुद्द्यांची चर्चा घरोघर, गाव नाक्या नाक्यावर व्हायला पाहिजे. घेऊन ते लोक सर्वजण ज्यावेळी आपल्या पक्षप्रमुखांना सांगत होते, त्यावेळी पक्षप्रमुखांच्या संकल्पनेतून त्याने विचार केला, मग एवढी जर संघ ही परिस्थिती, देशाची वाईट परिस्थिती आहे, मग याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. लोकांना प्रश्न विचारले पाहिजे की बाबा रे, ही एवढी महागाई आहे, तुम्हाला कडधान्य स्वस्त मिळत नाहीये, त्याचे रेट वाढत आहेत, तुम्हाला तांदूळ आहेत, गहू आहेत, जे आपल्या जीवनामध्ये नेहमी ज्याची आवश्यकता आहे, असे पदार्थांचे जे रेट्स वाढत चाललेले आहेत. तुमच्या बँकेमध्ये जास्त पैसे आहेत काय हो? बिचारा नवरा किंवा बिचारी मेहनत करणारी आपली महिला नोकरी धंदा करते, तिचा प्रयत्न काय असतो की ह्याच्यातून आपलं सेव्हिंग काही पैसे होतील, आपल्या घरात राहतील, मुलाबाळांना आपला खर्च करता येतील. मग हे सगळे पैसे आहेत ते आपण सरकारने, आपण ज्याला मतदान केलेलं आहे, या देशामध्ये आपण ज्याला निवडून दिलेलं आहे सरकार, त्या सरकारकडून आपल्याला लुटलं जात आहे, आपल्याला फसवलं जात आहे, अशा प्रकारची भावना जनतेमध्ये आहे. मग लोकांना, जनतेला विचारलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला मान्य आहे का? 2014 मध्ये गॅस 400 रुपये 300 रुपये होती, आता 1100 आहे, 1200 आहे. जास्त पैसे झालेत का आपल्याकडे? जनतेला विचारलं पाहिजे आपण, ही चर्चा व्हायला पाहिजे. सामान्य माणूस जो आहे त्याचं एक बजेट असतं, त्याचं बजेट आहे की ह्या याच्यामध्ये मुलाची फी भरायची आहे, लाईट बिल भरायचं आहे, मला बाकीचे आणखीन काही असतील ते मला धान्य भरायचं आहे. या सगळ्यातून त्याचं जे बजेट आहे, त्या बजेटमध्ये तुमचं बजेट कोलमडतं की नाही? आता 200 रुपये सांगितले, 200 रुपये दिले, आम्ही खुश. अरे 200 साहेबांनी कमी केला आमच्या पंतप्रधानांनी. पंतप्रधान करतात काय? 2014 ज्या वेळेला आले या देशाचे पंतप्रधान, त्या आमच्या खांद्यावरती उभे राहूनच आले. आपणच निवडून त्यांना दिले सगळ्यांनी. त्यावेळी वाटलं गरीब माणूस आहे, चांगला माणूस आहे, गुजरातचं खूप काय भलं केलेलं आहे, मग आपण ह्यांना आता देशाच्या ह्याच्यावरती गादीवरती नेऊन बसूया. मग तिकडे बसल्यानंतर ह्याच्यावर चर्चा, त्याच्यावर चर्चा. भाइयों बहनों, मैं आपके लिए हूं, आप जैसा बोलेंगे वैसा मैं करूंगा. आता प्रश्न हा सामान्य जनतेचा इथला राहिलेला आहे की 2024 मध्ये हे सरकार परत येता कामा नये, हे प्रतिमा संवर्धन करणारे स्वतःचं हे परत त्या खुर्चीवर दिसता कामा नये. ही भावना प्रत्येक नागरिकाकडे असली पाहिजे. या भावनेने आपण उभं राहिलं पाहिजे आणि हे जनतेपर्यंत आपण सांगायला पाहिजे. या विभागाचे आमदार जे वैभवजी नाईक साहेब आपल्या समोर बसलेले आहेत. काही लोक नाईक साहेब असं म्हणतात की आम्ही होऊन त्या चर्चेला चांगलं उत्तर देणार आहोत. मी म्हटलं द्या बाबा उत्तर, माझा काहीच प्रॉब्लेम नाही, मी ऐकतोय थोडं, समजलं की. पण उत्तर देताना, प्रश्न विचारताना असे विचारा जनतेला की बाबा रे, तुला 15 लाख आमच्या पंतप्रधान देतो म्हणून सांगितले होते, मिळाले का? प्रश्न विचार ना बाबा तू. हा पहिला. गॅसचे रेट 300 होते, ते आता 1100-1200 झालेत. ते कोणामुळे झालेत? डिझेलचे रेट्स कोणामुळे वाढला? पेट्रोलचे रेट्स कोणामुळे वाढले? कडधान्य कोणामुळे वाढलं? शेतकरी कोणामुळे मरतोय? अनेक प्रश्न जे आहेत ते प्रश्न तुम्ही त्यावेळेला विचारा. आणि मग आमच्या आमदारांनी आणि मग आमच्या खासदारांनी, जे खासदार जे आमचे वैभवजी नाईक आहेत, विनायकजी राऊत साहेब आहेत, ह्या लोकांनी जी कामं केली, ह्या आमच्या लोकप्रतिनिधींनी कामं केली आहेत, मग त्याच्यावरती तुम्ही प्रश्न विचारा, त्याला सुद्धा तुम्हाला उत्तर दिली जातील. आपले पक्षप्रमुख ज्यावेळी 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, कोरोनाची वाईट परिस्थिती होती,
त्या परिस्थितीमध्ये मुलगा बापाला बघत नव्हता, बाप मुलाला बघत नव्हता, कारण अनुभव मी स्वतः घेतलेला. कारण तिकडे ताट त्या बाजूला ठेवायचे आणि ताट इकडून आम्ही ते ताट घ्यायचं, धुवायचं आणि परत नेऊन ठेवायचं. ही सगळ्यांनी अनुभवलेली गोष्ट आहे ना. अशा वाईट परिस्थितीत आपले मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब स्वतःची प्रकृती अस्वस्थ नसताना सुद्धा, बरोबर नसताना सुद्धा प्रत्येक नागरिकाची त्यांनी या महाराष्ट्रातल्या काळजी घेतली. धारावी पॅटर्न बघा, अख्ख्या देशातच नाही जगात चालला, जगात चर्चा केली गेली. धारावी पॅटर्न मध्ये या देशाच्या पंतप्रधानांनी पण त्यांचं स्वागत केलं, त्यांचं अभिनंदन केलं. उद्धवजी अच्छा काम कर रहे. आणि आता उद्धवजी वाईट झाले. काय हो? हा? कारण काय? तुमची परिस्थिती वाईट आली. या महाराष्ट्रात राहणारं सरकार जे आहे, हे सरकार जे आहे, हे सरकार आणलं कसं तुम्ही? असे अनेक प्रश्न आपल्याला सामान्य नागरिकांना विचारायचे. समुद्रातलं शिवस्मारक झालं का? आणि म्हणून शिवाजी महाराज आमचे आहेत, शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आम्ही जातो आहोत. कुठे गेलं? समुद्रात आले, ते अर्पण केलं, सगळं काय केलं. दाऊदला आणणार, माल्याला आणणार, बँका सगळ्या संपवल्या, बँकातले पैसे सगळे गेले. तुम्हा आम्हाला सामान्य माणसाला काय मिळालं नाही. बांधवांनो भगिनींनो, एकच प्रश्न आहे याच्यामध्ये. आपल्याला सामान्य माणसाने तुम्ही आलेले 10 असाल, 20 असाल, 25 असाल, त्या बाजार कुडाळ बाजारपेठेत त्या ठिकाणी जनता असेल, त्याने स्वतःला प्रश्न विचारा. आणि तुम्हाला जर पटलं तर तुम्ही जनतेला प्रश्न विचारा, हे योग्य आहे काय म्हणून हा सगळ्या होऊ द्या चर्चा. हा तळागाळापर्यंत जायला पाहिजे, सामान्य माणसाला समजायला पाहिजे. आणि सामान्य माणसाला समजल्यानंतर 2024 मध्ये या देशामध्ये इंडिया नावाचा जो विरोधी पक्ष आहे तो सत्तेत यायला पाहिजे, अशा प्रकारची भावना व्यक्त करून इथे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.